आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्किल टेस्टबद्दलची संपूर्ण माहिती. म्हणजे पॅसेज किती मिनिटाचा आहे, किती पट उमेदवार पात्र होणार आहेत, ही टेस्ट क्वालिफाईंग आहे की मार्कनुसार होणार आहे, ओपनसाठी किती चुका माफ आहेत, कास्टसाठी किती चुका माफ आहेत, ज्यांनी मराठी चूज केलं आहे त्यांच्यासाठी एक माहिती आहे, इंग्रजीवाल्यांसाठी एक माहिती आहे, कीबोर्ड कसा असावा हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपली स्किल टेस्ट जी होणार आहे, जे मेन्समध्ये चांगल्या मार्काने क्वालिफाय होतील स्किल टेस्टसाठी, त्यांची जी स्किल टेस्ट होणार आहे ती 10 मिनिटाची असणार आहे. या स्किल टेस्टसाठी 3 पट उमेदवार पात्र होणार आहेत. 3 पट म्हणजे कसे, 7,000 जागा आहेत क्लर्कच्या 7,000 जागा 3 पट उमेदवार पात्र होणार आहेत, म्हणजे 21,000 उमेदवार घेणार आहेत ते. स्किल टेस्ट क्वालिफाईंग आहे, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये मार्क पाडायचे नाही आहे. फक्त जो क्रायटेरिया आहे, काय क्रायटेरिया आहे क्वालिफाय करायचा, तर ओपन मुलामुलींसाठी 7% चुका माफ आहेत आणि जे ओपन नाहीत, मागास वर्गातील आहेत, त्यांना 10% चुका माफ आहेत. कसं ते पाहूयात आपण. ज्यांनी मराठी चूज केलं आहे त्यांना 1,500 की डिप्रेशन करायचे आहेत. 1,500 की डिप्रेशन म्हणजे एक स्पेस केला, एक बटन दाबलं कीबोर्डचं तर ते एक की डिप्रेशन असतं. अशा 1,500 की डिप्रेशन करायचे आहेत मराठीवाल्यांना. त्यांना 7% चुका माफ आहेत. कास्टवाल्यांना 10% माफ आहेत. ज्यांनी इंग्लिश चूज केलं आहे त्यांना 2,000 की डिप्रेशन. यांना 1,500 का, यांना 2,000 का, ते आपण पाहूयात. इंग्लिश ज्यांनी चूज केले त्यांना 2,000 की डिप्रेशन करायचे आहेत. त्यांना 7% चुका माफ आहेत. कास्टवाल्यांना 10%. आता कास्ट ओपनना म्हणजे किती शब्दातून किती शब्द आपले बरोबर आले पाहिजेत, तर ओपनवाल्यांसाठी 236 शब्द जर असतील तर त्यांना त्याच्यापैकी 219 शब्द बरोबर टाईप करायचे आहेत. ओपनवाल्यांना 236 शब्दातून 219 शब्द बरोबर टाईप करायचे आहेत आणि कास्टवाल्यांना 236 शब्दातून 212 शब्द टाईप करायचे आहेत. कारण ओपनसाठी 7% चुका माफ आहेत, कास्टसाठी 10% चुका माफ आहेत. म्हणून ओपनवाल्यांना 236 शब्दापैकी 219 शब्द टाईप करायचे आहेत बरोबर आणि कास्टवाल्यांना 236 शब्दातून 212 शब्द बरोबर टाईप करायचे आहेत. समजलं? आता पाहूयात मराठी ज्यांनी चूज केले त्यांना 1,500 की डिप्रेशन का आणि इंग्लिशवाल्यांना 2,000 की डिप्रेशन का. तर मराठीचा स्पीड स्किल टेस्टसाठी 30 असतो. मराठी 30 असं आपण ऐकलं असेल. मराठी 30 म्हणजे काय, 30 शब्द एका मिनिटात टाईप करणे म्हणजे मराठी 30 असतं. इंग्लिश 40 म्हणजे काय, इंग्लिश 40 म्हणजे 40 शब्द एका मिनिटात टाईप करायचे असतात. मराठी 30 म्हणजे काय, एका मिनिटात 30 शब्द टाईप करायचे असतात. इंग्लिश 40 म्हणजे काय, एका मिनिटात 40 शब्द टाईप करायचे असतात. मराठीसाठी एका मिनिटात 30, इंग्लिशसाठी 40. म्हणून मराठीवाल्यांसाठी 1,500 की डिप्रेशन आहे, म्हणजे 1,500 वेळा स्पेस दाबायचं आहे, बटन दाबायचं आहे. आणि इंग्लिशवाल्यांना 2,000 की डिप्रेशन आहेत. मराठीवाल्यांसाठी 1,500 की डिप्रेशन, इंग्लिशवाल्यांसाठी 2,000 की डिप्रेशन. समजलं? स्किल टेस्ट होणार आहे 10 मिनिटाची. उमेदवार पात्र होणार आहेत 3 पट, म्हणजे 7,000 जागेसाठी 21,000 उमेदवार घेणार आहेत ते. जे 85,000 लोकांनी मेन्स दिली आहे त्याच्यातून फक्त 21,000 जण स्किल टेस्टला पात्र होणार आहेत. ही टेस्ट क्वालिफाईंग आहे. ओपनवाल्यांना 7% चुका माफ आहेत, मागासांना 10% चुका माफ आहेत, म्हणजे जे ओपन नाहीत ते. आता सगळ्यांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर. कीबोर्ड कसा असावा, तिथं TCS कोणता कीबोर्ड वापरते, मागच्या वर्षी कोणता कीबोर्ड वापरला होता, तर तिथे TCS कोणता कीबोर्ड वापरणारा आहे हे सध्या कोणी सांगू शकत नाही. परंतु आयोगाने डायरेक्ट त्यांच्या परिपत्रकात कीबोर्ड कसं असणार आहे सांगितलेलं आहे. त्यानुसार
हे कीबोर्ड आपल्याला वापरायचं आहे. हे म्हणजे कोणतं? शक्यतो लिनोवोचं घ्या. पलीकडे हे जे 3 बटन दिसत आहेत, हे नमलॉक, स्क्रोल लॉक आणि कॅप्स लॉक. म्हणजे इंग्लिश मराठी चूज करण्यासाठी हे इथे 3 लाईट लागल्या पाहिजेत. कीबोर्ड घेताना ते चेक करा, इथे 3 लाईट लागल्या पाहिजेत. लिनोवोचं असलं पाहिजे. शिफ्ट इथे असलं पाहिजे, त्याच्यावर कॅप्स लॉक असलं पाहिजे. स्पेस, याला स्पेस म्हणतात. स्पेसच्या इकडे 3च बटन असले पाहिजेत. कंट्रोल इथेच असलं पाहिजे. हे जे दिसतंय अल्ट, हे विंडोज. स्पेस नंतर 3 बटन असले पाहिजे. स्पेसच्या अलीकडे 3 बटन असले पाहिजेत. अजून जवळजवळ सगळे सेमच असतात कीबोर्ड. एंटर, हा एंटर असतो. हा एंटर बऱ्याच कीबोर्डमध्ये मोठा असतो, चौकोनी असतो, कुठे त्रिकोणी असतो, षटकोनी असतो. तर हा एंटर असा असला पाहिजे. हे बटन एंटरच्या वर असलं पाहिजे. समजलं? हे बटन एंटरच्या वर असलं पाहिजे. बॅक स्पेस इथेच असला पाहिजे, कारण आपल्याला टायपिंग करताना सवय लागते. बॅक स्पेस इथे द्यायची, स्पेस इथे द्यायची. स्पेस इथेच असतो, पण एंटरमुळे फरक पडतो, शिफ्टमध्ये पडतो. इंग्लिशवाल्यांना शिफ्टमध्ये फरक पडतो, कारण कॅपिटल करा, स्मॉल करा हे असतं. मराठी करणाऱ्यांची सुरुवात इथून होते. इंग्लिशवाल्यांची सुरुवात ASDF पासून होते. मराठी करणाऱ्यांची सुरुवात S पासून होते. हे लक्षात ठेवायचं. मराठी करणाऱ्यांना इथे मात्रा क, वेलांटी ह, हा पहिला लेसन असतो. इंग्लिशवाल्यांसाठी ASDF हा पहिला लेसन असतो. मराठीवाल्यांना इथून सुरुवात करावी लागते. मात्रा क, वेलांटी ह. इंग्लिशवाल्यांना इथून सुरू करावी लागतं. ASDF. तर असा कीबोर्ड आहे. शक्यतो या प्रकारच्या कीबोर्डवरच प्रॅक्टिस करा स्किल टेस्टची, म्हणजे तिथे अडचण येणार नाही. ऑल द बेस्ट सर्वांना.